मी ट्रान्सपोर्टला होतो पुण्याला, म्हणजे ड्रायव्हिंग लाईनला होतो. ते 5 गायी पासून चालू केलं. आपल्याकडे आता 55 गायी आहेत. पाणी नसल्यामुळे आपण काय केलं, आपण शेततळ्याचा निर्णय घेतला. आपण शेततळ केलं. आपल्याकडं 45 लिटर पर्यंतचे ॲव्हरेजचे गाय आहेत. साधारणतः एक 80% गाय आपल्या गोठ्यातलीच आहे. 1 लिटर तयार करायचं दूध तयार व्हायला आपल्याकडं साधारणतः 26 ते 27 रुपये खर्च येतोय. साधारणतः 4.25-4.5 लाखापर्यंत पेमेंट जातं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी सल्ला यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मनोज डेअरी फार्मला व्हिजिट केलेला आहे. तर आपल्या समोर आहेत मनोज डेअरी फार्मचे ओनर मनोज वाघ. तर चला आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. तर नमस्कार सर. नमस्कार. माझा फार्म बारामती तालुका, जिल्हा पुणे, लोणी बप्पर गावामध्ये आहे. सर, आपल्याकडे साधारणपणे आता किती गायी आहेत? आपल्याकडे आता 55 गायी आहेत. कालवडी आणि गाय म्हणजे लहान मोठे सगळे 55 आहेत. गायी आहेत. म्हणजे आता मी इथे आलो तर सर्वत्र बघितलं तर हा जिरायत भाग असं दिसतोय. आहे, बरोबर. हो, बरोबर. तर एवढ्या 55 गायी तुम्ही सांभाळताय, तर हे किती वर्षापासून सांभाळताय? आपण हा व्यवसाय स्टार्ट केलेला साधारणतः आता 7 वर्ष पूर्ण होतील. 1 एप्रिल 2016ला चालू केलं. हो. चालू करताना वडिलांनी सांभाळलेले 5 गायी आणि 2-3 कालवडी होत्या. वडिलांनी सांभाळलेल्या गायी पाहिल्या होत्या. लहानपणापासून गायांची गाया पाहिलेल्या होत्या आपण. त्याच्याबद्दल बऱ्यापैकी थोडंसं नॉलेज पण होतं आणि वडिलांचं पण मार्गदर्शन होतं. बरोबर. आपण ते 5 गायी पासून चालू केलं. व्यवसाय ह्या दृष्टिकोनातून त्या व्यवसायाला बघायला सुरुवात केली. एक पूरक व्यवसाय म्हणून नाही पाहिला, आपण व्यवसाय म्हणून बघायला लागलो त्याच्याकडे. आणि 2016ला चालू केलं. तर आता ही 7 वर्ष पूर्ण होतील आपल्याला. 7 वर्षात आता आपण 55 गायीपर्यंत आलो. बरोबर. तर ज्या वेळेस ह्याचा तुम्हाला नाद लागला, थोडक्यात त्यावेळेस शाळा शिकत होता का? नाही, मी ट्रान्सपोर्टला होतो पुण्याला, म्हणजे ड्रायव्हिंग लाईनला होतो. पुन्हा मुंबईला ड्रायव्हिंग करत होतो. तर त्या व्यवसायात काय लाईफ वाटत नव्हते. आपलं ट्रान्सपोर्ट होतं. ते त्यात लाईफ काय दिसल्यानंतर मग आपण 2016 मध्ये ह्या व्यवसायात येण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला येताना खूप आपल्याला म्हणजे संघर्ष करावा लागला. कारण तुम्ही तर पाहताय, सगळा जिरायत पट्टा आहे. इथं पाण्याचा खूप अभाव आहे. इथं पाणी नसल्यामुळे आपण काय केलं, आपण शेततळ्याचा निर्णय घेतला. आपण शेततळ केलं. पुरंदर सिंचन योजनेचं पाण्याचे लिफ्ट आणलं. हा पाण्याचा पहिला प्रश्न सुटला. म्हणजे शेती पिकायला लागली. शेती पिकायला लागल्यानंतर असं वाटायला लागलं की आता ह्या व्यवसायाकडे, दूध व्यवसायाकडे आपण पूरक व्यवसाय न बघता व्यवसाय म्हणून बघितलं तर नक्कीच आपला फायदा होईल आणि याच्यावरती फोकस करून आपण काम करू शकतो. तर आपण हे चालू केलं आणि हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण 55 गायीपर्यंत आलो. बरोबर. सुरुवातीच्या काळ पहिले 2 ते 3 वर्ष खूप संघर्षात गेले. पैसे जास्त शिल्लक राहत नव्हते. थोडासा मर्यादित व्यवसाय होता. पण आपण सुरुवातच चांगल्या ब्रीडिंगने केली. गायींना आपल्याकडे असताना क्रॉस ब्रीडच्याच गाया होत्या. मग आपण त्यांना प्युअर HF क्रॉस वळू चालू केलं, भरायचं सिमेंट चालू केलं. नंतर हळूहळू आपल्याला इम्पॉर्टंट सिमेंटची जरा थोडीशी माहिती मिळू लागली किंवा आपण त्याच्यात जरा थोडंसं डीपमध्ये जात गेलो. आपण चांगले ब्रीडिंग केले. तुम्ही तर आता ते पाहिलाच कोटा की बाबा कसा आहे काय. बरोबर. ब्रीडिंग वरती काम करून आपण चांगल्या प्रतीच्या कालवडी तयार केल्या. आता आपल्याकडं 45 लिटर पर्यंतचे ॲव्हरेजचे गाय आहेत. 45 लिटर पर्यंत MDDPच्या सिमेंटचा आपण आता तयार केलेली एक आता 3rd इलेक्ट्रिशियनला आहे आपल्याकडं. 2nd इलेक्ट्रिशियनला 45 लिटर ॲव्हरेज दिलंय. ओके. आणि त्यांनी फर्स्ट लॅक्टेशनला किती दिलं? फर्स्ट इलेक्ट्रिशियनला 27 ते 28 लिटर दूध दिलं होतं. 27 ते 28. आणि आता दुसऱ्या म्हणजे वेताला 2nd इलेक्ट्रिशियनला 45 लिटर पर्यंत दिलं. आता त्याच 45 लिटरच्या गायला तर तुम्ही इम्पॉर्टंट सिमेंट भरलं. इम्पॉर्टंट म्हणण्यापेक्षा आपण समजा आता बायपच्या इथं डेन्मार्कचं सिमेंट आहे. समजा तो प्लुटो आहे किंवा तुमचं बाईपचा आकाशदीप आहे. बरोबर. तुमचा राहुरीचा केतक आहे. असे बरेचसे आहेत की चांगले सिमेंट आहेत. किंवा जर्सी मध्ये पण चांगले वळू आहेत की जेणेकरून त्या गायांच्या फॅटचे प्रमाण वाढेल, गायांच्या दुधाची क्वालिटी वाढेल. बरोबर. आणि गायांचा मेंटेनन्स कमी येईल. असे पण आहेत. जर्सी पण खूप छान आहेत. जर्सी पण चांगले ॲव्हरेज देतात.
इम्पोर्टंट सिमेंट छान आहेत. जर्सीचा टायसन सुद्धा आहे आता. हम्म, हम्म, हम्म. बरेचसे आहेत असे सांगत गेलं तर भरपूर आहे इथं. भरपूर आहेत. जसे तुम्हाला गुगलला सर्च करून तुम्हाला जो योग्य वाटेल, हा, हा. गुगलला त्यांची हिस्ट्री असते, त्या वळूची हिस्ट्री असते, त्या हिस्ट्री पाहून त्याची फॅट, दुधाची फॅट वगैरे, त्या वळूची सगळी हिस्ट्री असते, त्याचा जन्म, त्याची एज वगैरे सगळं सर्व असतं. त्याची फॅट किती आहे, त्याची ॲव्हरेज किती हा, आहे, हा. तुमची म्हणजे त्याच्यापासून गाय तयार झालेली ॲव्हरेज किती देणार आहे. हम्म, हम्म, हम्म. तर ते सर्व गोष्टी त्याच्यात येतात. ते पाहून तुम्ही सिमेंट बरोबर. हे केलं पाहिजे. हा. शक्यतो तुमच्या चांगल्या गाईलाच चांगलं सिमेंट भरलं पाहिजे. हम्म, हम्म. म्हणजे तुमच्या फार्मवर गाय चांगली पाहिजे. तुम्ही गाय- खराब गाय 17-18 लिटर 15 लिटरची गाय सांभाळायला आताच्या काळात परवडत नाही. परवडत नाही. खर्च. सर तुमच्या अंदाजानुसार आता बघा, एखाद्या तरुणाला व्यवसाय करायचा आहे तर त्याच्या गायी किती कॅपॅसिटीच्या पाहिजेत? साधारणतः म्हणजे सुरुवातीला तरी कमीत कमी 20 लिटरच्या पुढे पाहिजे. 20 लिटरच्या खाली असल्या तर दुग्ध व्यवसाय परवडू शकत नाही असं नाही. तुमचं म्हणणं आहे. हम्म. हा हा हा. तर बरोबर. बरोबर. तर सर आता तुम्ही बरेचसे आता माहिती दिली, तर याच्याहून असं वाटतंय बाबा खरंच तुम्ही 7 वर्ष हा व्यवसाय करून 100% नॉलेज तुम्ही घेतलेलं आहे. 2019 पर्यंत पूर्ण आपल्याला याच्यातलं या क्षेत्रातलं नॉलेज आलं. हम्म. 2019 नंतर हे स्ट्रक्चर झाल्यानंतर ह्या व्यवसायात आपण लय मोठी म्हणजे ग्रीप घेतली. कारण स्ट्रक्चर झालं, तुमचं कष्ट कमी झालं, बरोबर. मुक्त झाला. पहिल्या बांधून गाया होत्या, हम्म. त्यांचं शेण उचलणं, पाणी पाजणं, ह्या सर्व गोष्टी राहायच्या. हा. आता स्ट्रक्चर झाल्यानंतर आपलं काम कमी झालं. 50% कष्ट कमी काम झालं. तर उघडच कमी होते. 50 पेक्षा पण जास्त जास्त म्हणायला हरकत नाही. बरोबर. आपण करताना ऑटोमॅटिक पाण्याची सिस्टीम केले. हा हा हा. पाणी पाजायला लागत नाही, गायला बांधायला लागत नाही, गाय धरायला लागत नाही. बरोबर. ओके. आता धाराच्या टायमिंगला फक्त गाय तुमचे जे 5 मिनिटं काय 10 मिनिटं राहील गाय, तेवढीच तुमच्या गोट्यामध्ये आतमध्ये पार्लरमध्ये येते गाय. हम्म. तर हे सगळं कष्ट कमी झालं. त्याच्यामुळं आपल्याला ह्या व्यवसायात ग्रोथ मिळली आणि ह्या व्यवसायाचा आणखीन इंटरेस्ट वाढत गेला, हा. आवड वाढली. कारण ह्या व्यवसायात कमी कष्टात आपल्याला जाणवायला लागलं की बाबा आपण चांगलं करू शकतो. बरोबर. आणि जाणवायला लागलं की आपण चांगलं ब्रीडिंगवरती काम केलं किंवा चांगलं केलं तर ॲव्हरेजवर फोकस केला तर आपण नक्कीच ह्याच्यात आपल्याला चांगलं आहे. तर आता साधारणतः 7 वर्ष पूर्ण होतील मार्चमध्ये. तर आतापर्यंत आपल्या लहान मोठ्या 55 गाय आहेत. याच्यामध्ये आपण साधारणतः एक 80% गाय हा. आपल्या गोट्यातलीच आहे. एक 20% गाय थोडीशी गरजेनुसार आपण घेतलेली आहे. हा. बरोबर. गायी म्हणजे 80% तुमच्याच आहेत म्हणायचं ते, आणि आपण त्या गायींची खात्री देऊ शकतो. खात्री. बरोबर. तर सर आता 55 गायी आहेत, तर यांचा दिनक्रम सगळा कसा चालतो? आता आपला दिनक्रम सुरुवातीला पाठीपासून 5 वाजता आपण काम चालू करतो. त्यांचं पशुखाद्य काढायचं, गाभण गायींचं पशुखाद्य टाकून घ्यायचं, कालवडींचं टाकून घ्यायचं आणि 5:30-6:45 धारा चालू होतात. आपल्या बरोबर. पार्लरमध्ये धारा चालू होतात. सुरुवातीला 6 गायी घेतो आपण. तर त्यांची धार एक गाय जशी धार होईल तशी तिला बाहेर काढायची. आणि आता तुम्ही तर ते पाहिलंच असेल की आपली टॅग नंबरवरती आपली गाय येते. तर आपण आवाज दिले की गाय येते. जिचा नंबर आहे तसं ते आपण ते आवाज दिली की ते गाय आपली एंट्री करते, दूध देण्यासाठी येते. हा. मिल्किंग होतं तिचं 5 ते 7 मिनिटात मिल्किंग होतं, गाय बाहेर येते. साधारणतः 7:30 पर्यंत मिल्किंगचं काम चालतं. 7:30 वाजता आपण कुट्टीकडे जातो. आपल्याकडे कुट्टी बोंग्याची कुट्टी आहे, सरदारजीची मोठी 25ची कुट्टी आहे. साधारणतः हे का सांगतोय कुटीचं, कारण कमी वेळेत तुमची कामं झाली पाहिजेत. कमी वेळेत काम झाली. मिल्किंगचं सुद्धा आपण मोठं मशीन वापरतोय. 2 बकेट वापरल्यामुळे आपलं कमी वेळेत आपण काम करू शकतो. आता कुटीला गेलो आपण तर साधारणतः 8 ते 10 मिनिटात ते 1 टनापर्यंत कुटी करते. बरोबर. मशीन तो तुमचा वेळ वाचतो, तेवढ्या स्पीडने होतं. आणि नंतर आपण कुटी टाकून दिले, एक 8 वाजता आपलं काम संपतं. 8 वाजता काम संपल्यानंतर एक 9 पर्यंत आपण चहा नाश्ता झाला, आंघोळ वगैरे झाली की तिथून पुढे आपण थोडंसं निवांत होतो, रिलॅक्स होतो. डॉक्टरांची व्हिजिट असते 9:30-10 वाजता. डॉक्टरांची व्हिजिट, मग कुठली गाय आजारी असेल किंवा कुठली गाय कन्स्यू करायची असेल, ते ह्या सगळ्या गोष्टी 1 तासभर अर्धा तास चालतात. डॉक्टरांची व्हिजिट दररोज राहते का? डॉक्टरांची रोज व्हिजिट असते.
ओके, बरोबर आहे. आपल्याकडे सागर डोपरे म्हणून डॉक्टर आहेत, माझ्याच वयाचे आहेत, अगदी व्यवस्थित एक गोठा देखरेख चांगल्या करतात. करतात. बरोबर. आणि आपण 10 ते 10:30 पर्यंत जास्तीत जास्त एक अर्धा पाऊण तास ते मेंटेनन्सचं काम, गोठ्यातलं कुठले गाय आजारी कुठलं काय हे झाल्यानंतर तिथून पुढे आपण गोठ्याकडे येतच नाहीये. ते गायांचा आरामाचा टायमिंग असतो 10:30च्या नंतर. बरोबर. 10:30 ते 4 वाजेपर्यंत गायी एकदम निवांत असते चारा वगैरे खाऊन. आपल्याला चाऱ्याचं पण कसं आहे, आपण चाऱ्याला मजूर आहेत, चाऱ्याला आपण मजुरांकडून तोडून घेतो, तो आणून देतात. म्हणजे त्याच्यामुळे चाऱ्याला जायचं काय गरज पडत, गोट्यावरती चारा पोचवतोय म्हणायचं. आपल्याला साधारणतः 50% ते 60% जवळपास चारा घरचा अवेलेबल होतो. आपल्या घरच्या चाऱ्यात आपण सुपर नेपियर केलेला आहे, मका आहे, आपण उन्हाळ्यात शुगर ग्रेस कडवळ, ॲडव्हान्टेजचं शुगर ग्रेसचं कडवळ ते करतो. ऊस आहे, 86चा ऊस आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की ऊस म्हणजे गायींचा चारा नाही, पण एक थोड्या प्रमाणात ऊसाचा पण चारा वापरावा लागतो, त्याने गाय जरा थोडीशी कुशीवर पण राहतात. आणि नुसते मका जरी घातली तरी पुरवत नाही, चाऱ्याचं मॅनेजमेंट जुळवायला लागतं. नेपियर, ऊस, मकाचं कॉम्बिनेशन करून आपण तो चाऱ्याचं नियोजन करतो. म्हणजे प्रत्येक चाऱ्यातनं काही ना काही घटक मिळत असतात आणि ते गायींच्या तब्येतीला म्हणा, दुधाला म्हणा चांगले असतील. बरोबर. तेच आपलं परत 4 वाजता काम चालू होतं. 4 वाजता परत तेच पशुखाद्य देणे, तिथून परत 5ला तुमचं मिल्किंग चालू होतं, 5 ते 6:30 मिल्किंग होतं. लहान वासरं म्हणजे दुधावरची वासरं आहेत, त्यांचं थोडा वेळ जातो, त्यांना पण संध्याकाळचं दूध पाजणे असेल, त्यांची ट्रीटमेंट असेल. नंतर आपण परत कुटीकडे यायचं, कुठे टाकले 6:15 वाजता आपलं काम संपून जाते. हा, तर संपल्यानंतर परत गायात चारा खास्तोपर्यंत निवांत असतो. मग गोठ्यात फक्त मग 9:30-10 वाजता आपला राऊंड असतो माझा. तर मग गोठ्यामध्ये पूर्ण राऊंड द्यायचा, प्रत्येक गाय चेक करायची. संध्याकाळी 9:30 ते 9:45 वाजता ती गाय बसलेली असते. आता संध्याकाळची का चेक करायची, तर गाय एकदम निवांत होते त्यावेळेस. तर तुम्हाला त्यावेळेस तिचं मेंटॅलिटी कळते, माझावर आहे का, किंवा ते बसल्यामुळे तिचा जर माझावर असेल तर तिचा सूट कसा आहे, बरोबर, किंवा तिचं पिशवीत इन्फेक्शन आहे का, या सगळ्या गोष्टी समजून जातात. किंवा एखाद्या गायला व्हायरल इन्फेक्शन झालंय का, या गोष्टी संध्याकाळच्या अगदी व्यवस्थित समजून जातात. आणि शांत वातावरण असतं, गाय शांत झालेली असते, त्यावेळेस सगळा राऊंड असतो. 9:30-10 वाजता राऊंड मारायचा आणि एकदम असा दिनक्रम आहे. म्हणजे तुम्ही सकाळी पहाटे सुरू केलं ते संध्याकाळी झोपेपर्यंत तुमचं इथलं म्हणजे काम सुटतच नाही म्हणायचं थोडक्यात. मध्ये आधी थोडं तासभर विश्रांती असते. बरोबर. म्हणजे सकाळी 10 ते 4 म्हणजे दुपारचे म्हणजे विश्रांती असते. तर सर, आता सध्या तुमच्याकडे दूध देणाऱ्या गायी किती आहेत? आता दूध देणाऱ्या गायी आपल्या आता चालू मध्ये 26 गायी आहेत. तशा आपल्या दुधाच्या गाभण गायी धरून आता 36 ते 38 गायी आहेत आणि बाकीच्या कालवडी आहेत. ओके. तर सध्या जेवढ्या म्हणजे 26 गायी दूध देतात, तर त्यांचं मिल्किंग किती होतंय सध्या? आता मिल्किंग 400 लिटर पर्यंत आहे. 400-410 पर्यंत आहे. 400-410 म्हणजे सरासरी 400 म्हणायचं. सरासरी 400च्या लेवलने तरी दूध चाललंय. बरोबर. रेट कसा भेटतोय तुम्हाला? आता रेट 37 रुपये आहे. 37 रुपये रेट भेटतोय. आणि फॅट किती लागते काय? आता फॅट 3-5-8 लागते साधारणतः, म्हणजे कधी 3-7-3-8 पण लागते. चाऱ्यावरतीच अवलंबून असतं तुमचं. चारा जरा थोडासा कवळा आला, चाऱ्यात थोडीशी कवळी मका वगैरे आली, किंवा नेपियर तुमचं कवळं आलंय, ऊस थोडासा इकडे तिकडे झालं, किंवा वातावरणावर सुद्धा फॅटची क्वालिटी इकडे तिकडे होते. वातावरणात होतेच. बरोबर. आता एक तुम्ही सांगितलं 3-5-8-5, तर 3-5-8-5ला चाललेलं की 40 रुपये बाजार दर होणार आहे म्हणून. निश्चितच 40 रुपये शेतकऱ्यांना मिळावेत ही अपेक्षा आहे. कारण आता भरपूर खर्च वाढलाय, पशुखाद्याचा पण खर्च वाढत चाललाय. बरोबर. मिनरल मिक्सचरचा खर्च आहे, मेडिसिनचा खर्च आहे. म्हणजे या खर्चामुळे सरासरी साधारणतः 26 रुपयापर्यंत 1 लिटरला गायला खर्च येतोय. म्हणजे 1 लिटर तयार करायचं दूध तयार व्हायला आपल्याकडं साधारणतः 26 ते 27 रुपये खर्च येतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याला आता इथनं पुढे भविष्यात कमीत कमी 40 रुपये रेट तरी मिळणं गरजेचं आहे. बरोबर. तर आता तुम्हाला 37 रुपये बाजार भेटतोय, 400 रुपये तुमचं 400 लिटर मिल्किंग होतंय, तर 10 दिवसाला तुमची पगार किती होते?
साधारणतः आपले 2 पेमेंट होतात, म्हणजे 15 दिवसाला पेमेंट होतं. 15 दिवसाला. हो. हम्म. साधारणतः एक 4.25-4.5 लाखापर्यंत पेमेंट जातं. महिन्याचं का महिन्याचं पेमेंट जातं. म्हणजे 4.5 लाखापर्यंत तुमचं पेमेंट होतं. पेमेंट होतं. ते खर्च वजा राहतात बऱ्यापैकी. खर्च वजा आपण खर्च जरी 50% धरला, 50% नाही, 70 ते 80% खर्च होतो. भरपूर खर्च आहे. 70%. शेतकऱ्यांचा आता रेट वाढल्यामुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज असा झालाय की लय पैसे राहतात किंवा काय, पैसे लिमिटेडच राहतात, पण कालवडी संगोपन तुमची इन्व्हेस्टमेंट वाढत जाते. बरोबर. इन्व्हेस्टमेंट वाढली म्हणजे तुमचं गोट्यातले जे गायींची संख्या वाढत जाते, तसं तुमचं भांडवल वाढत जाते आणि बऱ्यापैकी पैसे पण राहतात. पैसे राहतात नाही असं नाही, पण ते एकदम काटेकोरपणे त्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि आता शेतकऱ्यांचा लय मोठा गैरसमज झाला. आता 1.5-2 लाख रुपयांनी गाय खरेदी करतात शेतकरी. म्हणजे काही व्यावसायिक आता व्यवसाय करू पाहत आहेत, पण जास्त अट्रॅक्शन याचं जास्त झालंय. गायींचं अट्रॅक्शन पेक्षा याचं अट्रॅक्शन, पैशाचं अट्रॅक्शन जास्त झालंय. ते थोडंसं लोकांनी हे पण गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. डीपमध्ये जाऊनच सगळ्या माहिती घेऊनच ह्या व्यवसायात पडलं पाहिजे. बरोबर. तर सर, तुम्ही अतिशय अगदी व्यवस्थित दुग्ध व्यवसायाची माहिती दिली. तर सर, तुमच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. ओके.